नमस्कार मित्रांनो, प्रयास एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकता की पोलीस भरतीचे मोफत पोलीस आणि मिलिटरी भरती स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारीकरिता अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याकडून निःशुल्क अनिवासी प्रशिक्षणासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. मित्रांनो, हे सर्व मोफत असणार आहे, जे तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री क्लासेस आणि स्टायपेंड पण मिळणार आहे. तर बघू शकता, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, म्हणजे हे याचं पुण्याला याचं मुख्यालय आहे. तर हे बार्टीच्या थ्रू प्रोग्राम राबवण्यात येत आहे मित्रांनो. तर आपण बघूया अजून काय म्हणलेलं आहे तिथे, तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल यामधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेमार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस व मिलिटरी भरतीतील नोकरीच्या संधी व त्याचबरोबर सिक्युरिटी सर्व्हिस व तत्सम नोकऱ्याच्या संधी प्राप्त होण्याकरिता घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांच्या पूर्वतयारीकरिता निःशुल्क अनिवासी प्रशिक्षण कोचिंग खालील नमूद दिलेल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, तर इथं बघू शकता की ही फक्त अनुसूचित जातीच्या, म्हणजे जे एस सी कॅटेगरीमधले आहेत, त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो. तर बाकीच्यासाठी सारथी वगैरे त्यांच्यासाठी फ्री कोचिंग. बाकीच्या लोकांसाठी सारथी, एक बार्टीसारखीच एक सारथी नावाची एक संस्था आहे, तीसुद्धा असे प्रोग्राम राबवत असते मित्रांनो. त्याच्यावर सारथीकडेही लक्ष देऊन राहा मित्रांनो, जेव्हा त्याचाही फॉर्म येऊ शकतो. तर हे फक्त एस सीच्या विद्यार्थ्यासाठी आहे, पोलीस आणि मिलिटरी. आणि त्याचबरोबर सिक्युरिटीच्या जे सिक्युरिटी गार्ड असतात, कुठल्याही एजन्सी वगैरे असतात, त्यासाठी पण ही संस्था प्रशिक्षण देण्यात येते. आणि हे प्रशिक्षण त्यांनी खाली दिले केंद्राचे नाव दिलेले आहेत. त्या केंद्रावरती त्यांनी अर्ज पाठवायचा आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. बघू शकता इथे खालील लेखी परीक्षा व शारीरिक चाचणी यांचे प्रशिक्षण होईल. अनुसूचित जातीमधील इच्छुक व पात्र उमेदवारांनी संबंधित जिल्ह्यातील केंद्राशी संपर्क साधून त्या केंद्राकडे अर्ज सादर करून, म्हणजे ज्यांना कुणाला याच्यामध्ये इच्छा आहे हे प्रशिक्षण घेण्याची, तर त्यांनी संबंधित केंद्राकडे अर्ज सादर करावा. तर आपण बघूया इथे यांचा कुठे आहे ते. तर बघा मित्रांनो, इथे त्यांनी सगळं नाव वगैरे, सगळं संस्थेचे नाव, आपल्या जिल्हा बघा, आणि त्यांनी इथे सगळं त्यांचा ॲड्रेस दिला आहे. म्हणजे तुम्हाला इथे जायचं आहे, म्हणजेच जायचं आहे आणि त्यांना आपला अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेवटची तारीख बघा, इथे त्यांनी सांगितलेली आहे. शेवटची तारीख आहे 9/12/2021. इथे बघू शकता मित्रांनो, ही डेट लक्षात ठेवा, 9/12/2021, म्हणजे आजची 6 डिसेंबर आहे. तर अजून 3-4 दिवस आहे मित्रांनो तुमच्याकडे. जास्तीत जास्त 3 दिवस. तुम्ही उद्या परवा लगेच यासाठी तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला अर्ज कुठून डाउनलोड करायचा आहे, तर बघा या वेबसाईटवर जाऊन, नोटीस बोर्डमध्ये जाऊन ही सगळी तुम्हाला माहिती मिळून जाईल. तिथून तुम्ही अर्ज डाउनलोड करा, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला पण याचे सगळे PDF जे काही असेल ते दिल्या जाईल. तर तिथून तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि आपल्या टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आपल्या याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे आपण बघू शकता. तर हे बघा सगळ्या मित्रांनो, सगळ्या जिल्ह्यांचे नाव दिलेले आहे आणि त्यांचे ॲड्रेस दिलेले आहेत, कुठे कुठे त्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे ते बघा. इथे सगळ्या जिल्ह्यांचे नावं दिलेले आहेत मित्रांनो. हे मुंबईचं पण दिलेलं आहे, नागाव, दादर, गुरवा, हिंगोलीचे पण दिले आहेत, धुळे, जे आपला जो जिल्हा आहे त्यांनी तिथे जाऊन अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्या अर्ज करण्याच्या हे बघा, हे तुम्ही बघू शकता, ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर उपरोक्त इथे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. बघा, उपरोक्त प्रशिक्षण केंद्रामध्ये 100 अनुसूचित जातीचे विद्यार्थी निवड केली जातील व 20 विद्यार्थ्यांची प्रतिष्ठित जागा ठेवण्यात. त्यामध्ये 30% जागा महिलांसाठी जागा होतील. म्हणजे 100% अनुसूचित जातीचे विद्यार्थी, म्हणजे फक्त 100च, आणि त्याच्यामध्ये 20 प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. म्हणजे काही कारणास्तव कोणाचं कॅन्सल झालं असेल तर त्या 20मधले घेता येईल, आणि त्याच्यामध्ये 30% महिलांची जागा असेल तर त्याची पात्रता बघू आपण काय आहे ते. पात्रता बघा मित्रांनो, इथे महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जातीचं असावं वय, उमेदवाराचे वय 19 ते 32 असावे. अर्जदार किमान 10वी-12वी उत्तीर्ण असावं. महिलांची उंची 155 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. पुरुषांची उंची 165 सेमी. हे नॉर्मल जे पोलीस भरतीला असते ते मित्रांनो ते आहे. बाकी दुसरं म्हणजे आता हे प्रशिक्षणाच्या अटी व शर्ती बघूया आपण इथे काय आहे ते. तर बघा मित्रांनो, इथे प्रशिक्षणाच्या काय अटी वर नमूद केलेल्या अर्जाचा शेवटचं, म्हणजे त्यांनी ते परत एकदा सांगितलेलं आहे मित्रांनो, 9/12/2021 या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज तिथे सादर करायचा आहे मित्रांनो. प्रशिक्षण कालावधी आहे 4 महिन्याचा राहील मित्रांनो. बघा इथे
4 महिन्याचा किंवा कधी 6 महिन्याचाही होऊ शकतो मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो 6 महिन्याचाही होतो याचा टायमिंग कधी कधी. तर बघा इथे मित्रांनो, तो विहित नमुन्यामध्ये आवश्यक कागदपत्रासहित अर्ज दाखल केलेल्या पात्र उमेदवाराची चाळणी परीक्षा वर नमूद केलेल्या मार्फत 12/12/2021 रोजी दुपारी 3 वाजता घेण्यात येईल. उमेदवाराची गुणक्रमिक परीक्षांची निवड करते. म्हणजे मित्रांनो, याच्यासाठी जी CET घेतली जाते, बार्टीची CET, ती 12 डिसेंबर तारखेला दुपारी 3 वाजता होणार आहे. तर बघा इथे म्हणजे अजून 4-5 दिवस आहेत आपल्याकडे. तर 4-5 दिवसांनी ही एक्झाम होऊ शकते. एक्झाम झाल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच प्रशिक्षण कोचिंग 15 डिसेंबर व त्या दरम्यानपासून सुरू होईल मित्रांनो. 15 डिसेंबरपासून सुरू होईल. तर माझं म्हणणं आहे सगळ्या मित्रांना की लवकरात लवकर आपल्या सेंटरवरती जाऊन फॉर्म सबमिट करावा. कारण की खूप कमी दिवस राहिलेत आपल्याकडे. खरं तर हा व्हिडिओ मी आधी बनवणार होतो, पण काही कारणास्तव बनवू शकलो नाही. त्यासाठी माफी असावी, कारण की तुमच्याकडे लेट जरा माहिती येते. तर पण आता तुमच्याकडे आले 2-4 दिवस आहेत, तर तुम्ही करून घ्या. आता पुढचा पॉईंट बघूया, 5वा. लेखी झालेल्या पात्र विद्यार्थ्या प्रशिक्षणाकरिता लेखी व शारीरिक क्षमता चाचणी पूर्वतयारीकरिता रोज 4 तास व त्यापेक्षा जास्त कालावधीकरिता उपस्थित राहील. तसेच विद्यार्थी एकूण दरमहा 75% पेक्षा जास्त कालावधी प्रशिक्षणास उपस्थित राहतील व विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये विद्यावेतन स्टायपेंड. मित्रांनो हे बघा, तुम्हाला 6,000 रुपये पण देण्यात येतील 4 महिन्याचे. 24,000 मिळतील मित्रांनो. आणि तुम्हाला 5,000 रुपयाच्या किमतीचे एवढे अभ्यास साहित्य व पुस्तकाचा संच बार्टीद्वारा पुरवण्यात येतील. म्हणजे ते 24 आणि हे 5 म्हणजे किती 29 आणि हे बाकी तुम्हाला विद्यार्थ्यांना बूट आवश्यक साहित्य खरेदी करण्याकरिता 3,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा दिले जातील मित्रांनो. तर बघू शकता इथे आपण तुम्हाला इथून किती म्हणजे जवळजवळ 32,000 रुपये मिळू शकतात मित्रांनो. 32,000 रुपये तुम्ही सगळं हे म्हणजे तुम्हाला 24,000 रुपये मिळतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकाचा खर्च आणि तुम्हाला बाकीचा कपड्या वगैरेचा बुटाचा खर्च तुम्हाला तेही दिला जातो. सदर प्रशिक्षण कार्यक्रम 30 प्रशिक्षण केंद्रामार्फत राबवण्यात येणार. म्हणजे महाराष्ट्रात फक्त 30 केंद्रामार्फत राबवण्यात येते. त्या जिल्ह्यातील कोचिंग घेण्यासाठी उमेदवारांनी त्या जिल्ह्यातील संबंधित प्रशिक्षण केंद्रावर जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे हे एस सीच्या लोकांसाठी. खूप बार्टीबरोबर काढलेला बार्टीने हे खूप चांगला प्रोग्राम राबवले. तर आता 13,000 जागाच्या पोलीस भरती ना, त्यासाठी खूप अत्यंत उपयुक्त होऊ शकते मित्रांनो. तुम्ही याचा नक्कीच फायदा घ्या. आणि तुम्हाला अजून कुठलाही व्हिडिओ पाहिजे असेल, कसलीही माहिती हवी असेल, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला या अर्जाबद्दल सगळी काही माहिती देऊ शकतो. ह्याच्याबद्दल तुमचा कोणताही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता अर्जासोबत काय जोडवायचं मित्रांनो, बघा त्यांनी इथे पण सांगितलं अर्जासोबत काय जोडायचं आहे ते. अर्जासोबत जोडायची कागदपत्रे: उमेदवाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, 10वी-12वी उत्तीर्ण झालेल्या प्रमाणाचे साक्षांकित प्रत, शाळा सोडल्याचा म्हणजे TC, उमेदवाराचे आधार कार्ड. हे तर आपल्या सगळ्यांकडे असणार आहेच मित्रांनो. तर हे सगळं आपल्याला अर्जासोबत जायचं आहे घेऊन. मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो एक्स्ट्रा घेऊन जा, कारण की फोटो तुम्हाला हॉल तिकीट ते लगेच तयार करून देतात. कारण की त्याच्यासाठी फोटो लागतात. तर तुम्ही सेंटरवर जात असाल ना, तर तुम्ही तिथे लगेच फोटो जास्तीचे घेऊन जा, कारण की हॉल तिकीटला फोटो लागत असेल मित्रांनो. तर ही तुम्हाला जर पूर्ण PDF फाईल वाचायची असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की आपल्या चॅनलवर खूप असे इम्पॉर्टंट व्हिडिओ येतात आहे. आणि तुम्हाला याचा नक्कीच भविष्यात तुमचा फायदा होईल. आणि सध्या आता 13,000 जागेच्या पोलीस भरती येणार आहे, त्यासाठी तुम्हाला एक ना एक टॉपिक शिकवला जाणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जशी जाहिराती कधी येणार आहे त्याचं सगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.